बासमतीसह इंद्रायणी कोलम या तांदळाच्या दरात वाढ झालेली आहे। तांदळाचं उत्पादन यंदा 10 ते 15% कमी झालंय। युद्धामुळे निर्यात मंदावलेली आहे, त्यामुळे दरात वाढ झाली आहे। तांदूळ उत्पादनात झालेली घट त्याचबरोबर बदलत्या जागतिक परिस्थितीचा थेट परिणाम आता सर्वसामान्यांच्या ताटावर होऊ लागलाय। गेल्या महिन्याभरापासून बासमतीसह तिबार, मोगरा त्याचबरोबर कोलम, इंद्रायणी तांदळाच्या दरात मोठी वाढ झाली आहे। विशेष म्हणजे आखाती देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात बासमतीचे दर घसरले असताना त्याचा फायदा ग्राहकांना मिळण्याऐवजी मिल मालकांनी साठेबाजी केल्याचं दिसतंय आणि त्यामुळे त्यांनी दरवाढ सुद्धा केलेली आहे। पाऊस वेळेवर न पडणं आणि काही भागात अतिवृष्टी झाल्यामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे एकूण उत्पादनात लक्षणीय घट झाली आहे। खतं, बी बियाणं आणि मजुरीच्या दरात वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलाय, याचा परिणाम किमतींवर झालेला आहे।